शिवराय जे धर्मवीर शंभूराजे, मी शुभम चव्हाण तुमच्या समोर शिवरायांच्या विचारांचा जागर घेऊन आलो आहे. नरहर पुरंदर असं म्हणतात की शिवाजी महाराज हे धार्मिक होते पण धर्मभोळे नव्हते. शिवराय हे साहसी होते पण आता काही नव्हते. शिवराय हे व्यवहारी होते पण ध्येय शून्य नव्हते. उच्च ध्येयाची स्वप्न पाहणारे स्वप्नाळू आणि हे स्वप्न वास्तवात उतरवणारे कठोर वास्तववादी हे महाराजांचे वैचारिक अधिष्ठान होतं. म्हणून छत्रपती शिवराय आणि यांच्या तलवारीची आणि ढालीची यांच्या मागची विलक्षण बुद्धिमत्ता आज समजून घेणं काळाची गरज आहे. म्हणून महाराजांची प्रतिमा ही अशी इतिहासाला इमान राखणारी प्रतिमा होती. इतिहासाशी इमान राखणारी प्रतिमा आज समजून घेणं काळाची गरज आहे. महाराज सांगतात धर्म माणसासाठी असतो, माणसं धर्मासाठी नसतात. असा आगळा वेगळा विचार सांगणारा जगाच्या इतिहासातील पहिला राजा शिवछत्रपती आहे. खर तर अनपेक्षित धक्का देऊन थक्क करणं आणि भानावर येण्यापूर्वी काहीसा स्थिर राजकीय विजय मिळवणं या सगळ्या गोष्टी महाराजांनी इतिहासाला अशा इमान राखून केल्या. खर तर देवा मला पुढच्या जन्माला घालताना एक लक्षात ठेव, मी जन्माला आलो तर मला सह्याद्रीचं माती होऊ दे, जन्माला आलो तर मला रायगडाची दगड होऊ दे, आणि मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे, वाघ नको वाघ नाख्या होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आलो तर शुभांचा मावळा होऊ दे, पुन्हा माणूस म्हणून जन्माला आलो तर शुभांचा